Differentiation, lecture-6, successive differentiation or nth order derivative of some standard function. आता ह्या लेक्चर 6 मध्ये आपल्याला सक्सेसिव्ह डिफरेन्शिएशन घ्यायचं आहे. सक्सेसिव्ह डिफरेन्शिएशन काय आहे ते अगोदर आपण पाहणार आहोत. तर सक्सेसिव्ह डिफरेन्शिएशन म्हणजेच nth ऑर्डर डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे ऑफ सम स्टँडर्ड फंक्शन. मग यूज द फर्स्ट वी हाऊ टू adapt or we have to use the step by step. First step is use simple differentiation to get first, second and third order derivative. Second, observe the change in the coefficient, the angle, the power of the function and the sign of each term, etc. Third, express the nth derivative with the help of pattern of change that you observed. This will be your general formula for nth derivative of the given standard function. म्हणजे ज्यावेळेस आपण सक्सेसिव्ह डिफरेन्शिएशन घेणार आहेत स्टँडर्ड फंक्शनचं, तर पहिले स्टेप घ्यायची की त्याचं डिफरेन्शिएट करायचं. फर्स्ट डेरिव्हेटिव्ह घ्यायचं, सेकंड डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आणि थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. त्यानंतर कोइफिशियंटमध्ये काही चेंज झालेले असतील का त्याचं निरीक्षण करायचं, किंवा अँगल असतील किंवा पॉवर असतील फंक्शनचे तर त्यांचं साईन वगैरे चेंज असेल तर त्याच्याकडे लक्ष द्यायचं आपण, किंवा त्याचं निरीक्षण करायचं. कोइफिशियंट असतील, अँगल असतील किंवा पॉवर असेल एखाद्या फंक्शनचा. त्यानंतर थर्ड स्टेपमध्ये एक्सप्रेस nth डेरिव्हेटिव्ह विथ द हेल्प ऑफ पॅटर्न ऑफ चेंज विथ युअर ऑब्झर्व. म्हणजे गेल्या वेळेस आपण nth डेरिव्हेटिव्ह कसं घेतात, म्हणजे nth डेरिव्हेटिव्ह घेत असताना आपल्याला कोणता फॉर्म्युला येतो तो आपल्याला स्टँडर्ड फंक्शनवर सुद्धा द्यायचा आहे. तर चला मग आपण डेरिव्हेटिव्ह फाइंड करू. फाइंड द nth डेरिव्हेटिव्ह ऑफ द फॉलोइंग. तर इथं तुम्हाला 6 एक्झाम्पल दिलेले आहेत. या 6 एक्झाम्पलपैकी आपण 1 बाय 1 बघू. तर फर्स्ट फंक्शन जे दिलेलं आहे त्याचं nth डेरिव्हेटिव्ह कसं फाइंड केलं जातं. मग सुरुवातीला फंक्शन मानून घ्यायचं y इक्वल टू x रेस टू m. याला फर्स्ट डिफरेन्शिएट करायचं. डिफरेन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, डेरिव्हेटिव्ह ऑफ y इज dy बाय dx and derivative of x raised to m is m x raised to m minus 1. Second differentiate with respect to x, त्याला दुसऱ्यांदा डिफरेन्शिएट करायचं. म्हणजेच m x raised to m minus 1 होतं, तर इथं डेरिव्हेटिव्ह घेतला आपण, m कॉन्स्टंट आहे, d बाय dx x raised to m minus 1. तर हा याचं डेरिव्हेटिव्ह घेताना m minus 1 x raised to m minus 2 असं डेरिव्हेटिव्ह येईल. जे पहिलं काय होतं m, त्यानंतर m minus 1 x raised to m minus 2. सेकंड झालं. थर्ड डिफरेन्शिएट केलं, तर थर्ड डिफरेन्शिएट करताना m इंटू m minus 1 डेरिव्हेटिव्ह ऑफ x raised to m minus 2. तर x raised to m minus 2चं डेरिव्हेटिव्ह m minus 2 x raised to m minus 3. या पद्धतीने थर्ड ऑर्डर काढता येईल आपल्याला, किंवा थर्ड डेरिव्हेटिव्ह घेता येईल. इन जनरल nth ऑर्डर डेरिव्हेटिव्ह विल बी. तर आता nth ऑर्डर डेरिव्हेटिव्ह जर घेतला आपण d रेस टू ny बाय dx रेस टू n, फर्स्ट ऑर्डर पहिल्यांदा घेतलं तर m, दुसऱ्यांदा घेतलं m minus 1, m minus 2, डॅश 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 m minus n minus 1. म्हणजे nth ऑर्डर डेरिव्हेटिव्ह घेताना लास्ट टर्म ही m minus n minus 1 मल्टिप्लाइड बाय x रेस टू m minus n ही nth डेरिव्हेटिव्ह येईल. मग ह्या nth डेरिव्हेटिव्ह ह्या पद्धतीने आपल्याला सिम्प्लिफाय करता येईल, कारण हा मायनस साईन ब्रॅकेटमध्ये गेल्यानंतर हा मायनस होईल आणि हा मायनस मायनस प्लस झालाय. आता इथं केसेस आहेत. फर्स्ट केसमध्ये आता इथं हा कॉन्स्टंट जो आहे हा कोइफिशियंट, तर याची व्हॅल्यू जर 0 पेक्षा मोठी असेल आणि m हा n पेक्षा मोठा असेल, म्हणजेच इफ m इज ग्रेटर दॅन 0 अँड m इज ग्रेटर दॅन n, देन तर मोठा असेल तर काय होणार आहे बघा. इथं m minus n minus 1 m minus n म्हणजे 2 multiplied by 1, 2 multiplied by 1 multiplied by 3 multiplied by 4 ह्या पद्धतीने येईल. म्हणून x रेस टू m minus n, आणि डिनॉमिनेटरला सुद्धा m minus 1 m minus n plus 1 डॅश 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 2 multiplied by 1 ह्या पद्धतीने.
तर आता इथं m-1 m-2 असं जर करत गेलात तर इथं m फॅक्टोरियल म्हणजे काय होईल ते n होईल. म्हणून हा इथं n फॅक्टोरियल मल्टिप्लाइड बाय x रेज टू m-n. आता n फॅक्टोरियल म्हणजे काय 1 मल्टिप्लाइड बाय 2 मल्टिप्लाइड बाय 3 मल्टिप्लाइड बाय डॅश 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 n फॅक्टोरियल आणि खाली m-n फॅक्टोरियल म्हणजे याचा फॅक्टोरियल येतील खाली. सेकंड केस इफ m इज ग्रेटर दॅन 0 अँड m इक्वल टू n म्हणजे m बरोबर n असेल आणि m हा जर मोठा असेल 0 पेक्षा तर आपल्याला nth ऑर्डर डेरिव्हेटिव्ह d रेज टू ny बाय dx रेज टू n इक्वल टू n फॅक्टोरियल x रेज टू n मायनस n डिवाइड बाय n मायनस n फॅक्टोरियल. आता इथं n मायनस n म्हणजे काय 0, x रेज टू 0 म्हणजे 1 आणि n मायनस 1 n मायनस n म्हणजे 0 फॅक्टोरियल. आता 0 फॅक्टोरियल म्हणजे 1 x रेज टू 0 म्हणजे 1 आणि हा n फॅक्टोरियल उरेल इथं. थर्ड केस इफ m इज ग्रेटर दॅन 0 अँड m इज लेस दॅन n देन आता इथं m हा 0 पेक्षा मोठा आहे आणि n पेक्षा लहान आहे. लहान जर असेल तर nth टर्म आपल्याला 0 येईल आणि ती 0 आली तर 0 मल्टिप्लाइड बाय ऑल दिस टर्म इज 0. Therefore nth order derivative is d raised to ny by dx raised to n. Second example y equal to 1 divided by ax plus b. याला डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x डेरिव्हेटिव्ह घ्यायचं 1 डिवाइड बाय ax plus b याचं डेरिव्हेटिव्ह येईल मायनस 1 डिवाइड बाय ax plus b ब्रॅकेट स्क्वेअर डेरिव्हेटिव्ह ऑफ ax plus b. आता ax plus b चं डेरिव्हेटिव्ह ax चं डेरिव्हेटिव्ह a आणि b कॉन्स्टंट आहे म्हणून 0. तर ह्या कोइफिशियंटची व्हॅल्यू त्याची साइन हे बघायचं आहे आपल्याला. मग मायनस 1 मल्टिप्लाइड बाय ए डिवाइड बाय ax प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर. अगेन डिफरन्शिएट दिस विथ रिस्पेक्ट टू x. परत त्याचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं ए डेरिव्हेटिव्ह ऑफ ax प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर याचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. त्याचं डेरिव्हेटिव्ह घेताना मायनस 2 डिवाइड बाय ax प्लस बी क्यूब डी बाय डी एक्स ax प्लस बी आणि ax प्लस बीचं डेरिव्हेटिव्ह ए आणि हा ए आणि हा ए स्क्वेअर झाला. ते 2 मल्टिप्लाइड बाय 1 इज 2 ax प्लस बी क्यूब. विथ डिफरन्शिएट अगेन विथ रिस्पेक्ट टू एक्स. थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह घेताना सुद्धा याचं थर्ड ऑर्डर घेतलं म्हणजे काय येईल मायनस 3 डिवाइड बाय ax प्लस बी रेस टू 4 आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स इज ax प्लस बीचं डेरिव्हेटिव्ह ए म्हणून ए मल्टिप्लाइड बाय ए स्क्वेअर इज ए क्यूब. या पद्धतीने म्हणून हे थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह झाला. इन जनरल nth ऑर्डर डेरिव्हेटिव्ह सुद्धा तुम्हाला इथं काढता येईल म्हणजे ए रेस टू एन झाला. थर्ड असेल तर थर्ड झाला ह्या पद्धतीने. म्हणून हे थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह आपल्याला ह्या पद्धतीने लिहिता येईल. त्यानंतर हे थर्ड एक्झाम्पल वाय इक्वल टू लॉग एक्स. डेरिव्हेटिव्ह घ्यायचं त्याचं 1 डिवाइड बाय एक्स लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. परत डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 डिवाइड बाय एक्स इज मायनस 1 डिवाइड बाय एक्स स्क्वेअर हा येईल. त्यानंतर परत अगेन डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. डेरिव्हेटिव्ह घ्यायचं डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअर इक्वल टू मायनस 1 डी बाय डी एक्स 1 डिवाइड बाय एक्स स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह मायनस 2 डिवाइड बाय एक्स क्यूब. बघा मायनस 2 डिवाइड बाय एक्स क्यूब त्याचं डेरिव्हेटिव्ह आलं या मायनस मध्ये मायनस प्लस होईल. नाही मायनस 1 रेस टू 1 मल्टिप्लाइड बाय 2 म्हणजे मायनस मायनस प्लस झाला या पद्धतीने. परत इन जनरल nth ऑर्डर डेरिव्हेटिव्ह विल बी nth ऑर्डर डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. nth ऑर्डर डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर काय होणार इथं एक्सचा पॉवर n होईल फक्त आणि इथं 1 असेल तर n मायनस 1 टू n मायनस 1 डी रेस टू एन वाय बाय डी एक्स रेस टू एन मायनस 1 रेस टू एन मायनस 1 फॅक्टोरियल डिवाइड बाय एक्स रेस टू एन. त्यानंतर फोर्थ एक्झाम्पल वाय इक्वल टू साइन एक्स. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. डेरिव्हेटिव्ह घ्यायचं साईनचं कॉस डी बाय डी एक्स साइन पाय बाय 2 प्लस एक्स म्हणजेच कॉस एक्स म्हणजेच काय साइन पाय बाय 2 प्लस एक्स या पद्धतीने येईल. मग परत याला अगेन डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. इथं अलाइड अँगल वापरलेला आहे साइन पाय बाय 2 प्लस एक्स इज कॉस एक्स. परत डेरिव्हेटिव्ह घ्यायचं त्याचं डी बाय डी एक्स सेकंड डेरिव्हेटिव्ह घ्यायचं डी बाय डी एक्स साइन पाय बाय 2 प्लस एक्स साइनचं डेरिव्हेटिव्ह कॉस पाय बाय 2 प्लस एक्स आणि पाय बाय 2 प्लस एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1 कारण हा पाय बाय 2चं डेरिव्हेटिव्ह 0 आणि एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1. कॉस पाय बाय 2 प्लस एक्स इज अ साइन पाय बाय 2 प्लस एक्स म्हणजे पहिल्या इक्वेशन वरून
म्हणजेच साइन 2π डिवाइड बाय 2 प्लस एक्स, 2 गेट कॅन्सल, म्हणजेच साइन पाय प्लस एक्स. डिफरन्शिएट दिस विथ रिस्पेक्ट टू एक्स. डेरिव्हेटिव्ह, याचं डेरिव्हेटिव्ह काढायचं. डेरिव्हेटिव्ह काढल्यानंतर शेवटी हे थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह आलं तुमचं. याचं डेरिव्हेटिव्ह घेतलं तर 0 आणि एकचं डेरिव्हेटिव्ह घेतलं तर 1. म्हणून थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काय येईल? कॉस 2π डिवाइड बाय 2 प्लस एक्स, म्हणजे 2 कॅन्सल होतं, इथं पाय प्लस एक्सच राहतो. थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह आहे हे बघा ह्या पद्धतीने. साइन 3π/2 प्लस 2. आता सेकंड घेतल्यानंतर 2π डिवाइड बाय 2 येतं. थर्ड असेल तर 3π/2 डिवाइड बाय 2. फोर्थ असेल तर 4π/2 4π डिवाइड बाय 2 असं येईल. त्यानंतर nth ऑर्डर डेरिव्हेटिव्ह d(ny/dx(n) इक्वल टू साइन nπ डिवाइड बाय 2 प्लस एक्स. अशा पद्धतीने nth ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काढायचा. Fifth example, y equal to cos ax plus b. Differentiate this with respect to x. Derivative of cos is minus sin ax plus b आणि ax plus b चं डेरिव्हेटिव्ह a. बघा इथं a आलेला आहे. आणि साइन मायनस साइन ax प्लस b म्हणजेच cos π/2 प्लस ax प्लस b म्हणजेच cos π/2 प्लस थिटा इक्वल टू मायनस साइन थिटा. म्हणून हे अलाइड अँगलमध्ये एक्सप्रेस केलेलं आहे. परत त्याचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. हा ए फक्त पुढे घेतलेला आहे. cos π/2 प्लस ax प्लस b चं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं परत. सेकंड डेरिव्हेटिव्ह d/dx a cos a कॉन्स्टंट cos π/2 प्लस ax प्लस b. कॉसचं डेरिव्हेटिव्ह साइन. या कॉसचं डेरिव्हेटिव्ह काय घेतलेलं आहे? मायनस साइन π/2 प्लस ax प्लस b आणि π/2 प्लस ax प्लस b चं डेरिव्हेटिव्ह येईल आपल्याला. π/2चं डेरिव्हेटिव्ह 0, b चं डेरिव्हेटिव्ह 0 आणि ax डेरिव्हेटिव्ह a. म्हणून a मल्टिप्लाइड बाय a इक्वल टू a स्क्वेअर cos π/2 प्लस 2π/2 डिवाइड बाय 2 प्लस ax प्लस b. तर थर्ड डेरिव्हेटिव्ह घेताना x क्यूब cos 3π/2 प्लस ax प्लस b ह्या पद्धतीने येईल. बघा इथं याचं डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर cosचं डेरिव्हेटिव्ह साइन येईल. म्हणून ए स्क्वेअर कॉस π/2 प्लस एक्स. आता हे इथं ए मल्टिप्लाइड बाय ए म्हणजे काय? ए क्यूब येईल. म्हणून d²y/dx² इक्वल dx क्यूब इक्वल टू ए क्यूब कॉस 3π/2 प्लस ax प्लस b. इन जनरल nth ऑर्डर डेरिव्हेटिव्ह d(ny/dx(n) इक्वल टू a(n) कॉस nπ डिवाइड बाय 2 प्लस ax प्लस b. तर आपण इथं 2 कॅन्सल केला नाही का? सेकंड ऑर्डर असेल तर 2π/2 येतं. थर्ड असेल तर 3π/2 येतं. फोर्थ असेल तर 4π/2 येईल. तर nth असेल तर nπ/2 येणार आहे. म्हणून आपल्याला हे nth ऑर्डर डेरिव्हेटिव्ह अशा पद्धतीने फाइंड करता येईल. त्यानंतर हे इक्वेशन एक्झाम्पल 6 e⁻x sin bx. तर याला सुद्धा सेम डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स करायचं, म्हणजे u इंटू व्ही वापरायचा. डेरिव्हेटिव्ह ऑफ प्रॉडक्ट बघा ह्या पद्धतीने. याचा डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर u डेरिव्हेटिव्ह ऑफ v, v डेरिव्हेटिव्ह ऑफ u. त्यांचं डेरिव्हेटिव्ह घेत जायचं. साइन, आता इथं बघा साइनचं डेरिव्हेटिव्ह कॉस येतं आणि bx प्लस c चं डेरिव्हेटिव्ह पुढच्या स्टेपला येईल. साइन bx प्लस c आणि e⁻x चं डेरिव्हेटिव्ह e⁻x आणि ax चं डेरिव्हेटिव्ह पुढच्या स्टेपमध्ये लिहिलेलं आहे आपल्याला. बघा bx चं डेरिव्हेटिव्ह b येईल आणि ax चं डेरिव्हेटिव्ह a येणार आहे आणि e⁻x कॉमन आहे, ब्रॅकेटच्या बाहेर काढलेला आहे. हे झालं सेकंड डेरिव्हेटिव्ह तुमचं. त्यानंतर लेट बी डिवाइड बाय स्क्वेअर रूट ऑफ a² प्लस b² इक्वल टू साइन अल्फा आणि a डिवाइड बाय स्क्वेअर रूट ऑफ a² प्लस b² इक्वल टू साइन कॉस अल्फा आणि अल्फा इक्वल टू टॅन इनवर्स b डिवाइड बाय a. याला इक्वेशन फर्स्ट म्हणायचं. म्हणून dy/dx इथं साइन अल्फा b डिवाइड बाय साइन अल्फा टाकायचं. इथं b डिवाइड बाय साइन अल्फा कॉस bx प्लस c प्लस साइन bx प्लस c कॉस अल्फा, म्हणजे साइन a कॉस b प्लस कॉस a साइन b ह्या फॉर्म्युला इथं वापरलेला. म्हणून त्याच्यावरून साइन a प्लस b आहे. a म्हणजे bx प्लस c आणि b म्हणजे अल्फा आहे, म्हणून साइन a प्लस b हा फॉर्म्युला वापरलेला आहे.
डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, परत डेरिव्हेटिव्ह घ्यायचं त्याचं यू इंटू व्ही वापरायचं. बघा इथं यू इंटू व्हीच वापरलेला आहे या पद्धतीने. पुढे जर व्यवस्थित बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की काय ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर, ए स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर म्हणजेच काय, यांचं मल्टिप्लिकेशन करायचं म्हणजेच हा 1 झालेला आहे. पुढे हे बघा इथं 2 डिवाइड बाय 2 म्हणजे 1. आता सेकंड असेल तर 2 डिवाइड बाय 2, थर्ड असेल तर 3 डिवाइड बाय 3, फोर्थ असेल तर 4 डिवाइड बाय 4, म्हणजे अप टू nth डेरिव्हेटिव्ह काढायचं. सिमिलरली फाइंड द डी क्यूब वाय बाय डी एक्स क्यूब. बघा इथं 3 डिवाइड बाय 2 आलेलं आहे, म्हणून साइन बी एक्स प्लस सी प्लस 3 अल्फा. इन जनरल nth डेरिव्हेटिव्ह विल बी, nth डेरिव्हेटिव्ह काढायचं असेल तर इथं एची किंमत म्हणजे हा इथं चेंज झालाय फक्त 3 डिवाइड बाय 2 ए म्हणून n डिवाइड बाय 2, आणि जिथं 3 अल्फा आहे म्हणून तिथं n अल्फा येईल, वेअर अल्फा इक्वल टू टॅन इनव्हर्स बी डिवाइड बाय ए.